Hello students, last session we have studied one problem based on diagonal scales. Now the next problem is again for the construction of diagonal scales. So as a practice, I will read the statement of the problem initially, then we will discuss what are the given things into that problem, what is required to be calculated, and then how to draw the diagonal scale. This part we will discuss in the last session. Okay. Now come to the statement of the problem. See here, the problem statement is that draw a diagonal scale. Draw a diagonal scale means it is been mentioned in the problem itself that you have to draw the diagonal scale of RF. RF means representative fraction. RF is directly given in this problem. The RF is 1:2.5. 1:2. Ekas 2.5. हे प्रमाण तुम्हाला RF चं दिलेलं आहे. अर्थ असा आहे 1:2.5 अशा फॉर्म मध्ये पण तुम्हाला दिला जातो RF, किंवा सरळ सरळ 1/2.5 आज त्याचा अर्थ आहे. सो RF इज 1/2.5. Showing centimeters and millimeters. आताच स्केल असणार आहे ते सेंटीमीटर्स अँड मिलीमीटर्स, अँड लॉंग इनफ टू मेजर 20 सेंटीमीटर. किती मोजायचं आपल्याला याच्यामध्ये? 20 सेंटीमीटर पर्यंत मॅक्सिमम लेंथचं स्केल आहे ते आपल्याला त्याच्यामध्ये मोजायचं आहे. ओके. आणि त्याच्यावरती स्टेटमेंटमध्ये इथं मेन्शन केलेलं नाही आहे, पण मी तुम्हाला ऍड करतो त्या स्टेटमेंटमध्ये की आपल्याला त्याच्यावरती 13.4 सेंटीमीटर हे डिस्टन्स आपल्याला लोकेट करायचं आहे. लक्षात घ्या, हे डिस्टन्स या प्रॉब्लेमच्या स्टेटमेंटमध्ये मेन्शन केलेलं नाही आहे, पण मी तुम्हाला ऍड करतोय त्या स्टेटमेंटमध्ये की वी हॅव टू लोकेट 13.4 सेंटीमीटर डिस्टन्स इन टू दॅट स्केल. इज इट क्लिअर ना? ओके. सो RF इज डायरेक्टली गिवन. Scale is in terms of centimeter and millimeter, that is been given. Maximum length of the scale, that is given as equal to 20 centimeter, and on the scale you have to locate the distance equal to 13.4 centimeter. So this is the clear cut statement of the problem. Now when the RF is given, no need to calculate the RF, but just recall what is the formula for finding out the RF. So RF is equal to, it is being mentioned on the blackboard here, the length of object in drawing divided by actual. What is the formula for RF? Length of object in drawing divided by actual. So this is been directly given to you. It is 1:2.5. म्हणजेच 1/2.5. आणि आपल्याला माहित आहे RF ला युनिट असत नाहीये. सो RF व्हॅल्यू इज गिवन 1/2.5. Next step, what is been required to calculate? That is the length of scale. So length of scale कशी काढतात? तर जो RF आहे त्या RF ला maximum length तुम्ही measure ने गुणायचं आहे. बरोबर. मग RF आलेला आहे 1/2.5 is the RF multiplied by maximum length तुम्ही measured is equal to 20 centimeter. Here it is been mentioned in centimeter. No need to convert it into units because we are drawing our scale in the centimeters. Okay. So very simple calculation is been made over here. Ratio of 20 divided by 2.5 will give you 8 centimeter as the answer. So that means I have to draw a line measuring length equal to 8 centimeter, which will show 20 centimeter actually, which will show 20 सेंटीमीटर. म्हणजे मी माझ्या ड्रॉइंग मध्ये 8 सेंटीमीटरची जरी रेषा काढलेली असेल, तर ती 8 सेंटीमीटरची रेषा मला 20 सेंटीमीटर अंतर दर्शवणार आहे, हा त्याचा अर्थ आहे. ओके. मग आपण सुरुवात करायची या पॉइंट पासून. बरोबर. या पॉइंट पासून एक सरळ रेषा, समांतर एक सारखी रेषा काढायची आहे, आणि इथं थांबला तर या दोन बिंदूंमधलं अंतर म्हणजे या रेषेची लांबी जी आहे ती 8 सेंटीमीटर झालेली आहे. किती झालेली आहे? 8 सेंटीमीटर. लक्षात घ्या, काढलेली रेषा 8 सेंटीमीटरची आहे, पण तिची व्हॅल्यू, तिची किंमत आहे ऍक्च्युली 20 सेंटीमीटर. बरोबर.
आता दुसरा भाग येतो या 20 सेंटीमीटर रेषेचे किती भाग करायचे आहेत आपण, बरोबर आहे का? तर या 20 सेंटीमीटरचे किती भाग करायचे आहेत हे आपल्याला त्या स्केलवरती किती डायमेन्शन दाखवायचं आहे आपल्याला याच्यावर अवलंबून असतं. आता याच्यावरती दाखवायचं आहे आपल्याला 13.4 सेंटीमीटर. किती दाखवायचं आहे? 13.4 सेंटीमीटर, बरोबर आहे. तर 13 सेंटीमीटर आणि 0.4 सेंटीमीटर याची विभागणी आपल्याला करायची आहे. मग ही विभागणी करण्यासाठी आपल्याला विचारात घ्यायला पाहिजे या रेषेची जी आपण काढलेली जी 8 सेंटीमीटर लांबीची रेषा आहे तिची किती भाग करायची. आता इथं तुम्ही पाहिलात तर या रेषेचे बरोबर जे भाग केलेले आहेत ते 4 भाग केलेले आहेत. आता काढत असताना 8 सेंटीमीटरचे 4 भाग करणं एकदम सोपं आहे, कारण एक भाग 2 सेंटीमीटरचा येणार आहे. मान्य आहे तुम्हाला? कारण 8 सेंटीमीटरला 4 न भागलं तर उत्तर 2 येत आहे, त्यामुळे 2 सेंटीमीटरचा एक भाग होणार. अशा पद्धतीने आपण 4 भाग करू शकतो त्याचे. पण त्या प्रत्येक भागाची किंमत काय आहे? कारण मी तुम्हाला सांगितलंय 8 सेंटीमीटरची रेषा त्याची किंमत आहे 20 सेंटीमीटर, बरोबर आहे. मग जेव्हा 8 सेंटीमीटर लांबीची रेषा आपण 4 भागामध्ये करतो, बरोबर आहे की नाही, त्याचा एक भाग 2 सेंटीमीटरचा झाला, हे काढण्यासाठी सोयीचं झालं. पण त्याची किंमत किती झाली एका तुकड्याची? 4 तुकडे झाले त्याचे. म्हणजे थोडक्यात असं आहे, 20 सेंटीमीटरचे 4 तुकडे झाले म्हणजे एका तुकड्याची किंमत झाली 5 सेंटीमीटर. किती झाली? 5 सेंटीमीटर. म्हणजे असं म्हणूया आपण, इथून इथपर्यंत या भागाची या तुकड्याची किंमत बोलतोय बरं का मी, किंमत आहे 5 सेंटीमीटर. 5 सेंटीमीटर, 10 सेंटीमीटर, 15 सेंटीमीटर, 20 सेंटीमीटर, किमतीमध्ये बोलायचं झालं तर तसं आहे. आणि लांबी जर तुकड्याची मोजायची झाली स्केलमध्ये तर सरळ सरळ आहे, हा 2 सेंटीमीटरचा आहे, हा 2 सेंटीमीटरचा, 2 सेंटीमीटरचा, 2 सेंटीमीटरचा, कारण त्याची टोटल लेंथ आहे 8 सेंटीमीटर. त्यामुळं काढलेली लेंथ आणि त्याची किंमत व्हॅल्यू याच्यामध्ये तुम्ही गल्लत करून घेऊ नका, बरोबर. मग आता लक्षात आलं की एक तुकडा 5 सेंटीमीटरचा झालेला आहे, बरोबर आहे की नाही. मग आता आपल्याला मोजायचं आहे 13.4. तर 5-5 2 तुकडे उचलले की व्हॅल्यू झाली 10 सेंटीमीटर. बघा, इथून इथपर्यंत एक तुकडा उचलला 5 सेंटीमीटर, इथून इकडे तुकडा उचलला 5 सेंटीमीटर. 5 सेंटीमीटर ही तिची व्हॅल्यू आहे. काढलेली लेंथ जर तुम्ही मोजली ऍक्च्युली पट्टीनं तर ती आहे 2 सेंटीमीटर. ती आता विसरून जायची, आता व्हॅल्यू मध्ये मोजायचं. तर इथं झाली इथून इथपर्यंत 5 सेंटीमीटर, इथून इथून 5 सेंटीमीटर, 10 सेंटीमीटरचे 2 अखंड तुकडे मिळाले आपल्याला. आपल्याला दाखवायचं आहे त्याच्यावरती 13.4 सेंटीमीटर, उरलं 3.4 सेंटीमीटर मध्ये. आता 10 सेंटीमीटरचे 2 तुकडे आपण मोजलेले आहेत, आता 3.4चा हिशोब मांडावा लागेल. त्यासाठी 3 सेंटीमीटर पूर्ण घ्यायला पाहिजे. किती घ्यायला पाहिजे? 3 सेंटीमीटर, कारण 13 हा अंक पूर्ण आहे. 3 सेंटीमीटर पूर्ण घ्यायचे आहे आणि परत 0.4, याचा अर्थ एका सेंटीमीटरचे परत 10 भाग करायला पाहिजेत आपल्याला. याला म्हणतात सब डिव्हिजन. 0.4 साठी 10 भाग करावे लागणार आहेत, याला म्हणतात सब डिव्हिजन. युनिट झालं 10 सेंटीमीटर आणि सब युनिट झालं पुढचे 3 सेंटीमीटर. म्हणजे याचा अर्थ असा आहे की इथून इकडचा जो पहिला इनिशियली तुकडा आहे त्याचे जे जनरली आपण जे भाग करतो ते किती करायला पाहिजे? तर माझे 10 सेंटीमीटर ऑलरेडी मोजलेत, मला 3 सेंटीमीटर पाहिजे. म्हणून मी हा जो पहिला तुकडा आहे फर्स्ट डिव्हिजन याचे मी 10 भाग करणार नाही. आतापर्यंतच्या सगळ्या उदाहरणांमध्ये प्रॉब्लेममध्ये आपण त्याचे 10 भाग केलेत. नाऊ वी आर नॉट गोइंग टू डिवाइड इन टू 10 पार्ट्स बिकॉज आय नीड ओनली 3 सेंटीमीटर्स. सो फॉर दिस पर्पज आय विल डिवाइड दिस फर्स्ट सेक्शन इन टू ओनली 5 पार्ट्स, ओनली 5 पार्ट्स, बिकॉज दिस फर्स्ट सेक्शन युनिट व्हॅल्यू इज 5 सेंटीमीटर, 5 सेंटीमीटर. सो आय नीड 3 सेंटीमीटर आउट ऑफ दॅट. So why should I divide it into 10 parts? Let us divide it into 5 parts only. So from this to this, it is equal to 5 centimeter. Value is 5 centimeter. But in terms of distance, how much it is? It is equal to 2 centimeter. It is equal to 2 centimeter. मग याचे किती तुकडे करायला पाहिजेत? आपल्याला 5 करायचे. आता 2 सेंटीमीटरचे 5 तुकडे म्हणजे 20 मिलीमीटरचे 5 तुकडे झाले, बरोबर आहे की नाही? म्हणजे 4 मिलीमीटरचा एक. म्हणजे मला इथं सांगायचं आहे ही जी पहिली डिव्हिजन झाली
ती 4 मिलीमीटरची सहजासहजी झाली, त्याला इक्वल डिव्हिजन वापरायची गरज पडणार नाहीये आपल्याला. आणि मग इथून इथं 4 मिलीमीटर, दुसरा तुकडा 4 मिलीमीटर, 4 मिलीमीटर, 4 मिलीमीटर, 4 मिलीमीटर, म्हणजे 20 मिलीमीटरचे 5 भाग, म्हणजे 4 मिलीमीटरचा एक भाग. अशा पद्धतीनं हा जो इथून इथपर्यंतचा 2 सेंटीमीटर लांबी असणारा जो पीस आहे, जो रेषाखंड आहे, तो आपल्याला 5 भागामध्ये डिवाइड केलेला आहे. आता व्हॅल्यू मध्ये त्याची जर व्हॅल्यू जर तुम्ही मोजायला गेला तर इथून इथपर्यंतची जी व्हॅल्यू आहे ती 5 सेंटीमीटर आहे. किती आहे? 5 सेंटीमीटर. यामध्ये पहिल्या तुकड्याची व्हॅल्यू म्हटलं तर 1 सेंटीमीटर, दुसऱ्याची 2, 3, 4 आणि 5. मग 10 सेंटीमीटर टोटली मोजलेले, 2 मोठे तुकडे घेतलेत आपण, या पॉइंट पासून इथपर्यंत 10 सेंटीमीटर, या पॉइंट पासून इथपर्यंत 10 सेंटीमीटर, दोन तुकडे आपण घेतलेलेच आहेत. आता 3 सेंटीमीटर मोजायचं असेल तर बघा, ही पहिली डिव्हिजन म्हणजे 1 सेंटीमीटर झाली, दुसरी डिव्हिजन म्हणजे 2 सेंटीमीटर झाली, आणि तिसरी डिव्हिजन म्हणजे 3 सेंटीमीटर झाली. आता 13 सेंटीमीटर मोजता. आता पॉइंट 4 याचा अर्थ या परत एका डिव्हिजनचे 10 भाग करायला पाहिजे, म्हणजे हा तुकडा जो झाला तो 1 सेंटीमीटरचा झाला, त्याचे मी 10 भाग करणार म्हणजे मिलीमीटर मिळणार मला. 1 सेंटीमीटरचे 10 भाग करणार म्हणजे मला काय मिळणार? मिलीमीटर. म्हणजे माझा पॉइंट 4 हे मिलीमीटर आहे, 4/10.4 बरोबर आहे. म्हणजे मला यातल्या एका तुकड्याचे कुठलेही 10 भाग करायचे जर असेल तर डायगोनल स्केलला जाणार. पद्धत अशी आहे की या कोपऱ्यापासून सरळ एक 90 अंशात उभी रेषा काढायची, 90 डिग्री मध्ये लाईन काढायची, याच्यावरती 10 समान भाग घ्यायचे, याच्यावरती 10 समान भाग घ्यायचे. त्यासाठी मी सांगितलंय, गोंधळ करायचा नाही, 5 मिलीमीटरचा एक भाग अशा पद्धतीनं इथून इथपर्यंत 5-5 मिलीमीटरच्या 10 पॉइंट पर्यंत खुणा करायच्या, म्हणजे हा टोटल उंची जी 5 सेंटीमीटर होते, बरोबर आहे. त्याला काही नियम नाही आहे, पण आपण एक पद्धत पाळलेली आहे की 5 मिलीमीटरचा भाग करायचा. आणि मग या प्रत्येक भागातून ह्या सगळ्या अशा ऑरिझॉन्टल लाईन्स, या खालच्या तळच्या ज्या बेस लाईनला पॅरलल लाईन्स काढायच्या, आणि ह्याला एका मॅट्रिक्स मध्ये म्हणजे एका आयताकृती तुकड्यांमध्ये याला आपण काय करायचं, रूपांतरित करायचं, आणि प्रत्येक भागातून एक आडवी रेष जाणार. बघा इथं 1 मधून आडवी रेषा, 2 मधून गेले, 3 मधून गेल्या, अशा सगळ्या रेषा गेल्यानंतर हा एक आयत, आणि त्याच्यामध्ये ह्या सगळ्या आडव्या रेषा आणि हे उभे खंड मोठे तेवढे तुम्हाला तयार होतात. यानंतर पॉइंट 4 आपल्याला घ्यायचा आहे, याचा अर्थ आपल्याला काय करायचं आहे बघा, इथं बघायचं, हा जो चौथा भाग आहे, हा चौथा भाग, हा चौथा भाग या शेवटच्या भागाला जोडायचा तिरकस रेषेने, डायगोनल आहे. तुम्ही हा जर ट्रायंगल ऑब्झर्व केला तर हा ट्रायंगल आहे आणि हे डायगोनल केला, त्याच समजलं का बघा. आणि मग जशा पद्धतीनं 4 आणि 10 एकमेकाला जोडलेला आहे, त्याच पद्धतीनं 3 मधून याला समांतर, म्हणजे 4 आणि 10 ला समांतर रेषा वरपर्यंत काढायची, तेच काम 2 मधून करायचं, तिरकस रेषा समांतर काढायची ह्याला, तेच काम 1 मधून करायचं, तेच काम 0 मधून करायचं. अशा 1, 2, 3, 4, 5 डायगोनलच्या लाईन्स तुम्हाला त्याच्यामध्ये काढता येतात. या डायगोनलच्या लाईन्स जडल्या, याचा अर्थ असा झाला की हा तुकडा बघा, तुमच्या लक्षात येते का, हा तुकडा 1 सेंटीमीटरचा आहे, या 1 सेंटीमीटर तुकड्याचे उभे 10 भाग काढलेत आपण, आणि तो शेवटचा भाग आणि हा भाग जोडला, याचा अर्थ त्याचे 10 भाग झाले 1 सेंटीमीटरचे, म्हणजे एका तुकड्याची किंमत 1 मिलीमीटर झाली. किती झाली? 1 मिलीमीटर झाली. आता 13.4 मोजायचा आहे, 10 पूर्ण झालेले आहेत, कारण 1 5 सेंटीमीटरचा तुकडा, दुसरा 5 सेंटीमीटरचा, 10 सेंटीमीटर झाल्या, नंतर 11 सेंटीमीटर, 12 सेंटीमीटर, 13 सेंटीमीटर, हे हॉरिझॉन्टल स्केलच झालं. आता डायगोनल जायचंय पॉइंट 4 साठी, म्हणून 13 वर आलो, म्हणजे 3 पासून तिरक्या रेषेनं डायगोनलच्या आपण वर जायचंय, आणि थांबायचंय कुठं? पॉइंट 4, म्हणजे चौथी आडवी भाग, चौथा आडवा भाग आणि तिसरा तिरकस भाग, दोघांची भेट जिथे झाली तर तो इथं बिंदू मार्क करायचा, पॉइंट मार्क करायचा आहे. आणि या पॉइंट मधून, या पॉइंट मधून सरळ व्हर्टिकल प्रोजेक्टर काढायचा आहे. चुकून सुद्धा या तिरक्या लाईनला दाखवायचं नाही, कारण तुमच्या लक्षात येईल का बघा, जसजसं वर जात आहे तुम्ही, तस तस त्याचं डिस्टन्स वाढत जात आहे, 1-1 मिलीमीटर डिस्टन्स वाढत जाणार आहे,
तुम्ही इथं गेला 13.4 आहे, तुम्ही इथं आला 13.5 आहे, इथं आला 13.6 होणार, 13.7 13.8 असं ते डायमेन्शन वाढत जाणार आहे एक एक मिलीमीटर. म्हणून या पॉइंट मधून सरळ परपेंडिक्युलर रेषेवर काढायची, ही तिरकस रेषेच्या आत येणार, इथून आत आली की इथं बघा हा अरोचं टोक दाखवलेलं आहे, या टोकापासून इथंपर्यंतचं अंतर जे आहे हे अंतर आपण मोजलं तर ते अंतर येणार आहे 13.4 सेंटीमीटर. किती येणार आहे? 13.4 सेंटीमीटर. आता वादा करता आपण दुसरं डिस्टन्स याच्यामध्ये मोजूया. आपल्याला समजा 12.8 हे डिस्टन्स मेजर करायचं. 12 म्हणजे बघा इथून इथंपर्यंत 5, इथून इथंपर्यंत 5, 5 आणि 5 10 झालेले आहेत. 12 साठी 11 सेंटीमीटर इथं, 12 सेंटीमीटर इथं, 12 पॉइंट आला. आता 12.8 जायचं, म्हणजे 12 वरून डायगोनली वर जायचं आणि 8वी आडवी रेषा बघायची, दोघांची भेट इथं होणार आहे, इथं होणार. हा पॉइंट पकडायचा आणि या पॉइंट पासून आपल्याला 12.8 पासून सरळ उभी रेषा काढायची परपेंडिक्युलर, या बेस लाईनला परपेंडिक्युलर तो पॉइंट आणि हा पॉइंट म्हणजे ही एज, याच्यामधला अंतर येतं 12.8. आता एखादा विद्यार्थी म्हणाला सर 12.8 13.8 याच्यापेक्षा जास्त आपण मोजू शकतो का? नाही मोजू शकतो. आपण मोजू शकतो 15.2 किंवा 15.23 आपल्याला जर मोजायचं असेल अंतर. किती? 15.23 लक्षात घ्या. तर बघा हे 5 ऍड होणार, 5 हे 5 10 आणि हे 5 15 सेंटीमीटर झालं. 15.23 म्हणजे 15 नंतर हे झालं 0.2 ला इथे येणार, बरोबर 2 आल्या. 23 ला ह्या रेषेवर तिरकस वर जायचं आणि 3 नंबरचा पॉइंट, ही 3 नंबरची लाईन हॉरिझॉन्टल आणि ही 2 नंबरची इन्क्लाइन लाईन, दोघांची भेट तिथे. 15.3 सुद्धा डिस्टन्स आपण याच्यावरती काय करू शकतो? मेजर करू शकतो. कारण आपली मॅक्सिमम लेंथ टू बी मेजर्ड 20 सेंटीमीटर आहे, त्यामुळे 20 सेंटीमीटर पर्यंत कुठलंही लेंथचं डिस्टन्स आपण या प्रॉब्लेमच्या माध्यमातून काय करू शकतो? मोजू शकतो. तर या प्रॉब्लेम मध्ये बदल काय आहे तुमच्या लक्षात आलं काय? बघा असं तुम्ही ग्राह्य धरू नका की या पहिल्या तुकड्याचे कायमच 10 भाग करावे लागतात. चुकीचा समज आहे. किती भाग करावे लागतात याचे हे ठरवण्यासाठी आपल्याला किती मोजायचं आहे स्केल वरती डायमेन्शन हे डिपेंडंट होत. आता आपल्याला 13.4 मोजायचं होतं आणि टोटल लांबी त्याची 20 सेंटीमीटरची होती म्हणून आपण ती काढली होती, समजले की नाही? आणि मग त्याचे आपण 4 भाग केले होते आणि 4 भाग म्हणजे त्याची किंमत आली ती 5 सेंटीमीटर पण लेंथ होती 8 सेंटीमीटर. तर काढलेली होती लेंथ 8 सेंटीमीटर. 8 सेंटीमीटरचे जॉमेट्रिकली 4 तुकडे करायचे म्हणजे 2 सेंटीमीटरचा एक तुकडा करायचा. जॉमेट्रिकली बोलायला गेलं तर 2 सेंटीमीटरचा एक तुकडा, पण व्हॅल्यू मध्ये बोलायला गेलं तर 8 सेंटीमीटरची रेषा किती स्केल दाखवते? मला 20 सेंटीमीटर दाखवते. मग तिचे 4 तुकडे केल्यावर एका तुकड्याची व्हॅल्यू किती आली? तर 5 सेंटीमीटर आली. आणि मग 5 सेंटीमीटरचे मी किती तुकडे केले? 4 तुकडे केले. म्हणजे हे 4 5 सेंटीमीटरचा 5 सेंटीमीटरचा 5 5 सेंटीमीटर. मग 13.4 साठी 5 सेंटीमीटरचे 2 तुकडे पूर्ण घेतले म्हणजे 10 सेंटीमीटरचा विषय संपला इथं. आता 3.4 मध्ये पुन्हा 3 सेंटीमीटरच आहे ना. मग आता तुमच्या लक्षात आलं एक तुकडा 5 सेंटीमीटरचा आहे हो, त्याचे परत 10 भाग मी कशासाठी करू? 10 भाग केले समजा एका सेंटीमीटरचे तर एका भागाची किंमत किती होणार आहे? एका भागाची किंमत किती होणार आहे? 5 सेंटीमीटरचे आपण 10 भाग केले तर 0.5 सेंटीमीटर होणार आहे ना तो, बरोबर आहे का नाही? आणि समजा 5च भाग केले तर 1 सेंटीमीटरचा 1 भाग होणार आहे. आता समजा एका विद्यार्थी असं म्हणाला सर मी 5 नाही तर 10 करणार. डेफिनेटली 10 कर, पण तुझ्या एका भागाची किंमत किती होणार आहे? तर 5 सेंटीमीटर भागिले 10 म्हणजे 0.5 सेंटीमीटर झाले. मग पहिला भाग 5.5 सेंटीमीटर, दुसरा 1 सेंटीमीटर, तिसरा 1.5 सेंटीमीटर, चौथा 2.0 सेंटीमीटर, पाचवा 2.5 सेंटीमीटर, सहावा 3 सेंटीमीटर, सातवा 3.5 सेंटीमीटर, आठवा 4 सेंटीमीटर, नववा 4.5 सेंटीमीटर आणि दहावा 5 सेंटीमीटर. असे भाग पडतात. मग मोजताना त्याला मोजत असताना 1 सेंटीमीटर साठी 2 तुकडे घ्या लागतील 0.5 चे, असं करत करत त्याला पुन्हा यावं लागलं. तर इट इज इमटेरियल, तुम्हाला किती भागांमध्ये करून कितपत सोपं करायचं ते ठरवा. त्यामुळे इथं तुम्ही 10 डिव्हिजन केल्या तर एका भागाची किंमत 0.5 सेंटीमीटर न तुम्ही घ्या आणि मोजताना त्या पद्धतीने मोजून तुम्ही स्केल लोकेट करा. तुमचं उत्तर चुकणार नाही, बरोबरच आहे, पण काम वाढवण्यापेक्षा काम सोपं करूया. म्हणून आपण 5च भाग केले, 5 सेंटीमीटरचे 5 भाग म्हणजे 1 सेंटीमीटरचा 1 भाग. मोजायला सोपं झालं,
एक दोन तीन तेरा सेंटीमीटर इतने पॉइंट चार डायगोनली वर गेलो चौथी लाइन आणवी घेतली पॉइंट चार लोकेट केलेला म्हणून तुम्हाला ज्या पद्धतीने सोयीचं पडेल शक्य तो सोयीचं म्हणण्यापेक्षा आपलं काम वाचलं पाहिजे असा विषय डोक्यात ठेवून आपण काय करायला पाहिजे इतले भाग किती करायचे इतले भाग किती करायचे याच्यावरती विचार केला पाहिजे या भागांमध्ये तर 10 भाग करायचेच आहेत आपल्याला नो डाऊट लक्षात आलं की नाही आत्ताच्या प्रॉब्लेम अशा पद्धतीने आपण विचार करून हे स्केल कन्स्ट्रक्ट करायचं म्हणून पद्धतीमध्ये आहे ती पद्धत तीच सगळ्या प्रॉब्लेमला लागू होते असं नाही आपण याच्यावर विचार करून लक्षात घ्या आपण निर्णय घ्यायचा की कसे भाग आणि किती भाग आपण त्याच्यामध्ये करायला पाहिजे ठीक आहे धन्यवाद.